काय बाबा 1 2 3 इकडे आम्ही आमच्यासाठी चिकन स्टार्टर चिकनचं घेतो आहे आणि इकडे असे नंबर पण देतात. मम्मी व्हेज घेतला ना. सिनरी घेतली ते घे. जो होता जाएगा तो मैं लेता जाऊंगा. बसा चलो सरका तिकडे नटून उभी राहिली होती. घेऊन चाललं गाडी आणायची तर रिक्षा पटकन मिळते. ओला उबेर बुक करायला मग आपलं टायमिंग जाणार आणि आपलं टायमिंग तिकडे बुकिंग आहे ना 2 वाजताची बुकिंग आहे. आता वाजले किती बघा. आता कुठे जातो तुम्ही? आता तुला स्पेशल लंचसाठी नेतो. स्पेशल ठिकाण फॅमिली लंच स्पेशल म्हणजे फॅमिली तर राहू दे पण माझी खूप इच्छा होती एवढे दिवस जायची. हां तुम्ही कधीपासून मुंबईला असून कधीच मी गेलो नाही कारण इकडे सर्व फ्रेंड्स लोक जातात आणि माझ्याकडे आहे कमी फ्रेंड्स. एकच फ्रेंड माझा तो पण कामाला गेलेला आहे. त्याला पण वेळ नसतो. मग आपल्या फॅमिलीला फ्रेंड बनवून येतोय. बरोबर है ना. बरोबर राईट. चला आता कुठे जातो ते तुम्हाला दिसेलच. आपल्या रोड बघ खाली आहे आणि त्या साईडचा रोड बघ कसा भरलेला आहे. ते तांदूळबादच्या इकडचं फ्लायओव्हर जरा काम चालू आहे ना म्हणून जेवी येणार. आपल्याला कुठे जायचं माहिती आहे का? चर्चसमोर. इकडे आपण आलोय कधी नाही ना. आम्ही पण फर्स्ट टाइमच आलो इकडे. कुठे यायचं ते तिकडे यायचं. चला बस बरोबर 100 रुपये झालेत आपले. मम्मी आणि काजल पार्टी आहे. तर आपल्याला तर फर्स्ट फ्लोअरवर जायचं आहे. फर्स्ट फ्लोअरचा दाब तर हा येते बघ. चला फर्स्ट फ्लोअर बटन दाबा. -1 दाबलेला आहे काजलने. काजल हुशार. दाबलं तू आणि मग ते दाबलं. आला मायनस होतं का आला. चला चल इकडे जाऊया. एंट्री करूया. जावा. तुमची केसेस सर्व विस्कटली. आम्ही जरा वेटिंगवर आहे. 2ची बुकिंग बरोबर आम्ही बरोबर टायमिंगवर आलो आहे बघा. 2:05 आणि आपल्यासमोर हॉटेल रेस्टॉरंट. कसं वाटतंय? वाटतंय छान वाटतंय ना. पण तुला कसं वाटतंय? छान वाटतं. मस्त आहे ना एकदम क्लास. काय खाणार? आई काय हा व्हेजवाला व्हेज. काय सिलेक्ट केलं? मम्मीने इकडे मशरूम सिलेक्ट केला, बेबी कॉर्न आणि जे जे वेगळं आहे ना ते मम्मीला सिलेक्ट करतो. चालेल ना. आणि आम्ही नंतर तिकडे नॉनव्हेज. चालेल. हाँ अभी उस पर फ्राई करोगे ना. और कैरेट सर? नहीं कैरेट नहीं बस उतना. हाँ थोड़ा ही खाएगी. कैसा रहेगा सर? मीडियम स्पाइसी? लेस स्पाइसी एकदम कम स्पाइसी. आता इकडे आम्ही आमच्यासाठी चिकन स्टार्टर चिकनचं घेतो आहे आणि इकडे असे नंबर पण देतात. मम्मी व्हेज घेतला ना. व्हेज तिकडे आहे मम्मीचं आणि आमचं नॉनव्हेज. तेव्हा मी किती प्रकारे बघितलेस का. आणि ते सर्व आता त्या तव्यावरती फ्राय होतात. चलिए जाल सर. जिवंत नाही तो. आपण ब्रेकचं काउंटर करूया की आपण बसूया आपल्या टेबल. बस इकडे काय आहे?
मम्मी हे तुझं आहे सर्व. ये क्या क्या मशरूम पनीर और वाटरमेलन और पाइनएप्पल. और ये क्या नॉनवेज. पोट भरलं होतं. ये क्या आइटम है. अमेरिकन चीज मम्मीला बघ एक आज मम्मीला बघ एक नॉनव्हेज आहे ना. वेज है वेज. हाँ हाँ दे दो जो है वो दे दो. थोड़ा थोड़ा ही दो बस. अरे वाह ताजा लेग पीस. एक कबाब. मम्मीचा तोंड उघडा करायला काय आलं असं आहे ना. चांगलं आहे. इकडे आम्ही काय घेतोय बघा काय घेतोय. हे काय माहिती का कोलंबी आहे कोलंबी आणि हे चिकन आहे चिकन. केलेला चमचा. तो चमचा दिला बघ दुसरा वाला तो बघ तो वाला. कसं आहे खाऊन बघ. खाऊन बघूया कोलंबी खाऊन बघूया कोलंबी. पायनॅपल. तू का खाते. आणि कोलंबी कोलंबी. हे नॉनव्हेज आणलंय मम्मीचा वेळ तिकडून येतोय. काय हे आपण केलेलं ते तुझावाला आणतोय मम्मी. हे बघ हे व्हेज हे इकडे नॉनव्हेज. बघूया हे आपण व्हेज आहे की नॉनव्हेज आहे. हे मी तुला कोणतं पाहिजे. तुला कोणतं पाहिजे. तुला कोणतं पाहिजे. वा छान आहे ना. मस्त आहे. मम्मी तू पिऊन टाक पिऊन टाक. हे मम्मी ह्याच्यावर हात ठेव असा ताज्यात हात ठेव. गरम आहे ना. चला जो होता जाएगा तो मैं लेता जाऊँगा. तुझी काय ऑर्डर आहे. दहीपुरी. ओके पिझ्झा पण आला मग पटकन. आता मम्मीला काय आणलेलं आहे पिझ्झा. एक छोटूसा पिझ्झा एक एकच ऑर्डर केला आहे. हे केला आहे. हे माझं किवीचं आहे किवीचं. आणि मम्मीचं काय आहे पिंक लेडी. 4 पीस आहेत ना बरोबर. छोटे छोटे पीस आहेत. हा का. चांगले आहेत. आता आपण कुठे चाललो दहीपुरी खायला. हां चला उठा तिकडे. इकडे हे बघ हे काय बघ समर स्पेशल. हे सर्व आंब्याचं आहे मग आम पन्ना बघ तिकडे बनवतात. मस्त ना. मस्त. जसं पाहिजे ना तसं बनवून देतात. हां आता हे सर्व आंब्याची वस्तू आहे सर्व. समोर मग काय काय सगळं ना. आणि आमच्या पार्टीत दिसते तिकडे तिकडे व्हेज आणि नॉनव्हेजचे जेवण आहे लंच आहे ना. आणि बरोबर तिकडेच एकदम पुढे मग हे आहे काय माहिती का स्वीट्स. दहीपुरी आहे ना. खाशील ना. काय काय खाते किती खाते.
किती खाता है हा बघूया का गेली का पूर्ण तोंडात छान आहे जाता जाता आम्ही परत खाणार आहे दहीपुरी एक प्लेट घेणार परत आहे ना लय भारी लागते पिझ्झा पण एकदम भारी स्टार्टर पण एकदम भारी आणि आम्ही जरा फेऱ्या मारतोय एक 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 आणतोय म्हणजे जिरवतोय जरा है ना होय काय पाहिजे इकडे काय पाहिजे बघ याच्यातला कोणता गोड आयटम पाहिजे बघ हां एवढंच आहे ना हे हां हे गोड आयटम इकडे पण आणि तिकडे पण सर्व गोड आयटम आहे पण ते नाही पहिलं आपल्याला जेवायचं आहे ना तेव्हा जेवण तिकडे जाऊ व्हेज दाखव उघड बघूया हे उघड वा वा व्हेज बिर्याणी व्हेज पुलाव काहीतरी आहे एक चमचा की एक चमचा कसं वाटतं काजल फुलजा शिवशी काय फुलजा शिवशी हां उघड बघूया काय बाबा 1 2 3 थोडंसंच घे कसली भाजी सुरंजी काय बटाटा आहे ते ही थोडीशी घे अच्छा तू खातेस का व्हेज खातेस का नॉनव्हेज खाणार नॉनव्हेज बस ते किती घेतला लोणचं घेतलंय लोणचं नूडल खाणार तू जरा के घेतला बाऊल आणू मी ह्याच्यासाठी हे काय आहे एवढं बाहुलीकडे सर्व सर्विंगला ठेवलेलं आहे मम्मी घेऊन वैतागशील तिकडे आता हे ठेव खाली तेव्हा अजून किती घेशील किती खाशील बाबा हे काय डाळ भात राईस आहे राईस भाजी आहे कसली तरी डाळ आहे ही डाळ मखनी आय थिंक आणि ते हां डाळ मखनी आहे सर्व काहीतरी हां आणि ही डाळ आहे हे मम्मी ना सर्व थोडा ना असं लोणच्यासारखं सर्व आयटम घेते 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आयटम आहे 10 मग परत त्यांना राग यायला नको की घेतला नाही हा चिमणीचं जेवण आता तुझं वगैरे तिकडे नॉनव्हेज तू घे खाली आमचं आणते प्लेट भरेल पूर्ण कुठून काढले पापड ते काय काय वेगवेगळं काकडी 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 घे काकडी घे ये काकडी हो बर्फ में रखा है टाकली बर्फात ये बर्फ रखे है पटके पाहिजे तुला पटके इकडे बघूया काय केलंय. बिर्याणी आहे ना हा, बिर्याणी. चिल्ली विथ रोल चिकन फ्राईड राईस आणि मसाला चिकन तो अंडा त्याच्यासोबत एक आहे अंडी गोश्त आंबट फिश करी आणि बटर चिकन मटन बटर चिकन तिकडे मी वेगळा घेतलेला आहे आणि काजलने वेगळा घेतलेला आहे ना आणि मम्मीचा व्हेज आहे ना नाही व्हेजमध्ये ऑप्शन जास्त आहे ना आणि चिकन तरी नॉनव्हेजमध्ये पण 6 आयटम्स आहेत हे बघ हे काजलचं हे तिन्ही वेगळं आहे मटन आहे बटर हे मटन आहे बटर चिकन आहे हे बिर्याणी आहे हे फ्राईड राईस चिल्ली आहे आणि फिश आहे सर्व वेगवेगळं आज काजलने डायलॉग बोलले की खा के थक गया आपल्याला येऊन 1 तास झाला खाऊन 1 तास माणूस खातोच आहे आता आम्ही जरा रेस्ट घेतलेली आहे खाऊन जमलेलो आहे 4ला 5 कमी आता आमचा फक्त डेझर्ट खायचं राहिलेलं आहे ना ते डेझर्ट जाऊया हे काय आहे सेलिब्रेशन पेस्ट्री नको खाणार आहे ते नको ते रोज खाल्ला एक घे एक घे एक घे एक घे हे बघ मँगो चीज केक पण घे चीज केक घे एक ते काय आहे केसरिया फिनरी आणि हे आयटम काय आहे अलास्का घे जरा कापून घे हे काय आहे हे रसगुल्ला आहे काजल हे घे पाडशील ना मला हे रसगुल्ला खातेच आम्ही
सिनरी घे पिंटे घे ती घे. काय ती घेतली ना पिंटरी हे बाई इकडे येतात हे बाई इकडे काय इथे जिलेबी नको आपण जे नाही हे एकच घे आता लास्ट आपले 4 वाजायला आले आहेत 5 मिनटं आहेत आपल्याकडे 5 मिनटं स्वीट खायचं सर हे खीर आहे काय आहे हे काय एक सर देता दहीपुरी मला दहीपुरी एवढी आवडली की मी दहीपुरी आणायला गेलो परत खूप छान बनवले ते ठेवू नको इकडे ठेवलं की जाईल खाली चला आता आमचा लास्ट झालेला आहे 4 वाजायला 2 मिनटं राहिलेली आहे आता आम्ही खाऊन घेतो स्वीट चांगलं आहे मस्त आहे, खूप चांगलं आहे. आमचं संपलं पण हे काय आहे खाऊन बघ खीर खाऊन बघ मस्त आहे ना. खीर खाऊन बघ हा का कसं वाटलं तुला एकदम मस्त वाटलं. हां तर सर्वात आधी तुम्हाला वाटेल की बिल किती झालं तर आमच्या तिघांचं बिल झालं 2811 रुपये हां 2811 आणि एक्सपिरियन्स कसा होता एकदम मस्त छान होता. आता हे 4ला बंद होतं बघा 4:10 झालेत बंद झालेलं आहे सर्व खाऊन संपवले लास्टपर्यंत मी ज्यूस संपवलं बघा है ना हां. ॲक्च्युली ज्यूस होता म्हणून थोडं संपलं ना सर्व है ना जाऊया आता जेवण तर सगळं स्वयंपाक तर सगळं चांगलं आहे टेस्टी आहे पण त्यांच्यापेक्षा तर हे स्वभाव चांगला आहे. माणसांचा स्वभाव चांगला आहे आप जो प्यार से बोलते ना वही अच्छा लगा हम लोगों को थैंक यू सर थैंक यू फिर से आइए मिलते हैं. झालं ही त्यांची एंट्री होती हे त्यांचं हे आणि खूप छान मला तर खूप मस्त वाटलं आहे ना मला पण मस्त असं जेवण होतं ना की बाबा असं वाटतं तर परत कॉफी लिफ्ट आलेली आहे या ॲक्च्युली मग मी आपल्या अगोदर ना आपले बघणारे सर्व येऊन गेले असतील पण माझी तर खूप इच्छा होती की मी आलो तर मम्मीला घेऊन आता लग्न झालं तर ऑब्व्हियसली मी पण फर्स्ट टाइम आली लग्नाआधी मी कधी गेली नव्हती. म्हणजे आम्ही फिरतच नव्हतो कधी बाहेर आहे ना आणि ताई आली काय माहीत नाही गेली पण असेल ताई आणि बाबू असल्यामुळे असं नाही आणू शकत नंतर आणू अजून तुम्हाला रिव्ह्यू द्यायचे आहे सर्व जाऊया आलं चला मस्त वाटलं ना एक वेगळाच एक्सपिरियन्स होता. हे बघ गेट बिट किती भारी आहे असं वाटतं चालत जायचं नाही पोटले भरलंय माझं वाटतंय, पण आहे पण ठीक आहे अशक्य आहे एवढं चालत जाणं. मम्मी पोट भरलं एकदम मस्त मम्मी कसं होतं रिव्ह्यू काय वाटलं लय छान. भारी वाटलं एकदम. आणि काजलला काय मला काय वाटलं वाटतं माहितीये का की मी एवढं चिकन खाल्लंय ना आता 2-3 महिने चिकन नाही खाणार असं वाटतंय. कोण मम्मी बोलते ना की चिकन खायचं आहे मी लय खाणार माझं तर बघूनच मी तर बघूनच खुश होते. हां तिथे जाऊन ना तुम्ही खाल पण एक पॉईंटवर असेल की बास कोणी चिकन खाणार असेल ना तर त्याला इकडे एकदा घेऊन ये त्याचं मन पण शांत होईल आणि आत्मा पण शांत होईल पुढे एकदम मस्त खाणारच नाही 2-3 महिने. हा एकदम छान म्हणजे मस्त वाटलं सर्व फूड क्वालिटी एकदम छान त्यांचे कस्टमर सर्व्हिस वन ऑफ द बेस्ट इकडे आहे बार्बिक्यू नेशनमध्ये कस्टमर सर्व्हिससाठी 10 आउट ऑफ 10 म्हणजे काय प्रेमाने विचारत होते चमचे किती वेळा देतो आणि काय किती देत होते आणि सर्व माणसं कशी एन्जॉय करत होते एकदम Service व्यवस्थित आहे चांगली ना आणि त्यांचा बोर्ड कुठे आहे तो बघ तिकडे ॲब्सोल्यूट बार्बिक्यू फर्स्ट फ्लोअरला आहे ना हो. जाऊया आता आपण बाहेर चला चला पोटभर जेवलेली आहे आता आरामात घुस आता मी घरी जाऊ ना ढाराडून आता रिक्षाचं वजन वाढवणं चाल खाली दबली जाईल आमच्यामुळे. रिक्षा दबून गेलेली आहे 2-2 किलो वाढवलं आहे प्रत्येकाने मस्त प्राईस विचाराल ना तर ते जेवढे पण झाली 2811 पण ते वर्थ आहे Worth. एवढे वस्तू आहेत ना मम्मी तिकडे कारण की कसे ना असे पदार्थ अशा फ्लेवर्समध्ये आपल्याला खायला नाही मिळत घरी. 1-2 बनवणार हां. पण बाकीचे नाही मिळणार ना कट टू कट टेस्ट आपण नाही बघू शकत. आणि मी सांगू आम्ही किती वाजता 2 वाजता 2:30 वाजता आतमध्ये गेलो 4 वाजले 1.5-2 तास तर हवाच खायला तिकडे है ना म्हणजे तुम्ही जरा अगोदर या आमच्या पण अगोदर यायला आलं पाहिजे आम्ही तर एक डिश घेत होतो आणि फिरत होतो इथे तिथे आणि परत एक डिश घेत होतो. स्टार्टर खाल्ला जरा फिरलो हां. परत पाणीपुरी घ्यायला गेलो फिरलो अजून जिरवत होतो. नंतर काहीतरी परत घेतलं पिझ्झा घ्यायला गेलो फिरलो म्हणजे मस्त होता पण एक्सपिरियन्स मज्जा आली. फॅमिलीसोबत या फ्रेंड्ससोबत या नक्की या. पैसे ज्याप्रमाणे पैसे आहेत त्याप्रमाणे सर्व्हिस